सगळ्यांचं आजच्या नवीन व्हिडिओत खूप खूप स्वागत आहे। तर मागच्या वेळी तुम्ही बघितलं असेल आपण आगरी महोत्सवला आलेलो, आज आता आपण आलो आहे डोंबिवलीच्या उत्सव या फेस्टिवलला। तर माझ्या मागे तुम्ही बघू शकता उत्सवचा हा एंट्री गेट आहे आणि ही माझ्या हातात आहे तिकीट। तर तिकीटची किंमत आहे 40 रुपये पर पर्सन। तर आता या 40 रुपयांमध्ये आपण काय काय मज्जा करणार आहोत चला तर मग ती जाऊन बघूया। तर आता आपण आतमध्ये एंट्री केली आहे, हा एंट्रन्स आहे आणि माझ्या लेफ्ट साइडला आहेत ना इथून शॉप्स चालू होत आहेत। चला तर मग आता एक छॉप बघूया। सगळ्यात पहिलं जे आहे ना ते लोणच्यांचं दुकान आहे। तर इथे ना मुखवास आणि लोणच्यांचं दुकान आहे, पहिलंच दुकान आहे हे। इथे वेगवेगळ्या प्रकारची लोणची इथे नॉर्मल दुकानं आहेत जसे की हेअर ऑइल, परत खाण्यापिण्याच्या वस्तू वगैरे अशी दुकानं इथे मिळून जातील आपल्याला सुरुवातीलाच। एंट्री केलं ना, समोरून एंट्री केली की सुरुवातीला आपल्याला ना आपले गजराज दोन आपल्याला स्वागत करताना दिसतात। त्यातून सरळ थोडं पुढे आलं ना की माझ्या मागे हे ते तुळशी वृंदावन आहे, ते आपलं स्वागत करतं। इथे आल्या आल्या अगदी असं महाराष्ट्रीयन कल्चर दिसून येतं। तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे होम अप्लायन्सेस मिळतात। तर हे प्रकाश कोल्हापुरी मसाले शॉप आहे, तर यांच्याकडे ना वेगवेगळ्या प्रकारचे मसाले तसंच तयार वाटण सुद्धा मिळतं। तर हे महालक्ष्मी एंटरप्राइजेस इथे ना पितळेची तसेच बिड्याची विविध प्रकारची भांडी बघायला मिळतील। तर हे इथे परंपरा मसाले आहे, इथे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आपल्याला मिळून जातील। तसेच त्याच्या बाजूला आहे कल्याण भेळ, तर इथे ना वेगवेगळ्या प्रकारचे भेळचे चॅट आयटम्स वगैरे मिळून जातील आपल्याला। तर माझ्या मागे तुम्ही बघू शकता तर कंझ्युमर अँड किड्स झोन आहे। तर आता आपण आतमध्ये जाऊन बघणार आहोत तिथे काय काय मिळतं ते। चला तर मग आता पुढे जाऊन बघूया। या प्रकारचे किचन्स वगैरे आहेत, खूप सुंदर सुंदर अट्रॅक्टिव्ह किचन। तसेच इथे हेअर एक्सेसरीज सुद्धा मिळतात। तसेच इथे ज्वेलरीज वगैरे सुद्धा आहेत। तसेच इथे ना आपल्याला डेली वेअर साठी जे मुलींचे कपडे ते सर्व इथे मिळून जातील। तर हे एक ज्वेलरी शॉप आहे, तर एक खेळण्यांचं दुकान आहे इथे। तर इथे तुम्ही कोणत्याही प्लास्टिकच्या वस्तू घ्या त्या फक्त 30 रुपयाला मिळतात। तर या छोट्या छोट्या प्लास्टिकच्या वस्तू आहेत ज्या की 30 रुपयाला आहेत। तर इथे ना कोणतेही प्रोडक्ट तुम्ही घेतलं ना तर 30 रुपयाला आहे। होम अप्लायन्सेस, किचन अप्लायन्सेस सगळं काही आहे। तसेच इथे मोठ्या वस्तू ज्या आहेत ना प्लास्टिकच्या त्या सर्व काही 130 रुपयाला आहेत। तसेच इथे प्रत्येकाला वाचनाची आवड निर्माण व्हावी यासाठी स्वस्तात पुस्तक आहेत, म्हणजे की 99 रुपयाला। तर वेगवेगळ्या प्रकारची बरीच अशी पुस्तकं आहेत, हिंदी, मराठी तसेच इंग्लिश सुद्धा पुस्तकं इथे अवेलेबल आहेत। तर इकडे ना शॉर्ट कुर्ती ते लॉंग कुर्ती, साडीज वगैरे सगळं काही आहे। तसंच त्याच्या बाजूला आहे ना बॅगचं दुकान आहे, स्लिंग बॅग, मोठ्या बॅग, सगळ्या प्रकारच्या बॅग्स इथे अवेलेबल आहेत। तसंच इथे ना आपल्या गावचं म्हणजे सावंतवाडीचं लाकडी खेळण्यांचं दुकान आहे। इथे वेगवेगळ्या लाकडी खेळण्यांपासून ते घरातल्या वस्तूंपर्यंत सर्व काही आहे। हे काटदरे मसाल्यांचं शॉप आहे, इथे ना वेगवेगळ्या प्रकारचे चटणी तसेच मसाले वगैरे मिळतात। तर आता बघूया आपण त्यांच्याकडे कोणते कोणते मसाले आहेत। हा मिसळ मसाला आहे। हे ना सुती साड्यांचं दुकान आहे। इथे चहा फ्री मध्ये मिळतोय, गणेश प्रीमियर चाय। अतरंगी यांचे ना इथे कस्टमाइज टी शर्ट्स वगैरे मिळतात, कॅलिग्राफी केलेले। तर माझ्या मागे ना गोविंद डेअरी प्रोडक्ट्सचं शॉप आहे, तर इथे ना आपल्याला ना टेस्टिंग साठी मसाला, दूध, चहा वगैरे असं काय काय मिळतंय। आपल्या कोकणाला रिप्रेझेंट करण्यासाठी ना सिंधुरत्न हे कोकणी मेव्यांचं शॉप आहे इथे। तर तुम्ही बघू शकता माझ्या मागे ना बोर्ड आहे की या बाजूला आहे ना अम्युजमेंट आणि फूड कोर्ट आहे। तर चला आता अम्युजमेंट पार्कला जाऊया। तर इथे ना सातारा क्ले आर्ट शॉप आहे, मातीचे वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू इथे आपल्याला बघायला मिळतात। तर इथे ना कुठलीही वस्तू घ्या 10 रुपयाला आहे।
तर हे कस्टमाइज किचन शॉप आहे. तर इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे किचन सेट कस्टमाइज करून मिळतील. तर इथे लहान मुलांसाठी एक राईड आहे. तर माझ्या मागे ना होडीची राईड आहे. तर ती जशी उडते ना जोर जोरात लोक तशी किंचाळत आहेत. ही सुद्धा एक राईड आहे. तर ह्याच्यात सुद्धा बसायला खूप मजा येते. तर मसाला कॉर्न खायला या. इथे टोरा टोरा राईड चालू आहे. लोक किंचाळत आहेत. तर हा गेम झोन आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स आहेत. तर हे जॉइंट व्हील आहे. हे लोक ओरडतायत वरून. इथे आर्टिफिशियल गजरे आहेत. तर इकडे चिंचबोरांचं दुकान आहे. तर इकडे खिचिया पापड, तसेच इथे दाबेली, चाउमिन, मंचुरियन, नूडल्स, राईस सगळं. इथे स्पायरल पोटॅटोज मिळतात वेगवेगळ्या प्रकारचे. तसंच इथे पिझ्झा कॉर्नर सुद्धा आहे. तसंच इथे चौपाटी स्पेशल पावभाजी सुद्धा. तसंच इथे बेलचं दुकान आहे. पाणीपुरी सुद्धा मिळते. तसंच हे एक खरवसाचं दुकान आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचा खरवस मिळतो. तसंच इथे खापरावरच्या पुरणपोळ्या मिळत आहेत. तसंच इथे वांग्याचं भरीत, पिठलं, भाकरी. परत सॉफ्टी कॉर्नर आहे. हे सॉफ्टी कॉर्नर आहे. तर इथे राजस्थानी शॉप आहे. इथे दाल बाटी वगैरे मिळते. तर इथे चायनीज कॉर्नर आहे. तसंच इथे दाबेली सुद्धा मिळते. खिचिया पापड सुद्धा आहे. हे आहे मोहितो कॉर्नर. हे आहे तंदुरी कॉर्नर. तसंच इथे चिकन, मासे, खेकडे वगैरे मिळतात. तर इथे कुल्हड पिझ्झा मिळतोय. इथे वेगवेगळ्या प्रकारचे मोमोज आहेत. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या थाली आहेत. तसंच कोल्हारी सुद्धा आहे. तर हे पान शॉप आहे. वेगवेगळ्या प्रकारचे अट्रॅक्टिव्ह दिसणारे पान आहे तिथे. तर इथे ना वेगवेगळ्या प्रकारचे बिस्किट्स आहेत. तर हे 2 पॅकेट मी घेतले. तर 2 मी घेतले तर तुम्हाला 100ला 2 आहेत. आणि जर सिंगल घेतला तर 60ला 1 असे आहेत. तर हे कोकम सरबत आहे. तर हे 30ला आहे. आणि तशी तिथे सोलकढी आहे. ही 40 रुपयाला आहे. तर हे आहे कोकम. तसंच इथे डॉमिनोजचं सुद्धा काउंटर आहे. तसंच इथे शरद कुल्फी भंडार आहे. तर इथे वेगवेगळ्या प्रकारच्या कुल्फीज आहेत. स्प्राइट घातल्या. अच्छा आहे. तर इकडे शाळेतल्या मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम चालू आहेत.
तर असा होता 2024 चा उत्सव. तर हा उत्सव सुरू झाला 21 डिसेंबर पासून तर 29 डिसेंबर पर्यंत आहे. तर तुम्हाला अजून माहित नसेल तर नक्कीच हा व्हिडिओ बघून तुम्हाला कळलं असेल तर इकडे या, उत्सवची मजा घ्या. आणि कसा वाटला हा उत्सव नक्कीच व्हिडिओ मध्ये कमेंट करून सांगा. तर हा व्हिडिओ आता आपण इथेच थांबवतोय. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, तसंच कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असलात ना तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.